दिसायला हा चिवडा एकदम मार्केटसारखा दिसत आहे आणि टेस्ट देखील खूप मस्त अशी आहे। तर आज आपण बनवणार आहोत उपवास स्पेशल नायलॉन साबुदाण्याचा चिवडा। वर्षभरामध्ये भरपूर उपवास येतात। नवरात्री आहे, आषाढी, कार्तिकी, मार्गशीर्ष महिना आहे आणि इतर वेळी खूप उपवास असतात। तर या चिवड्यामध्ये घातलेले आहेत तळलेले नायलॉन साबुदाणे, तळलेला बटाट्याचा किस, कुरकुरीत असे तळून घेतलेले शेंगदाणे आणि एकदम पातळ काप केलेलं खोबरं, त्यावर फोडणी घातलेली हिरवी मिरची आणि बारीक पिठी साखर। यामुळे चिवड्याची टेस्ट जी आहे ती खूप छान लागते। हा चिवडा आपण प्रवासामध्ये नेऊ शकतो। इतर वेळी खायचं म्हटलं तरी आवडीने खाल्ला जाईल। लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत नक्कीच सगळ्यांना आवडेल। तर बनवायला सुरुवात करूया। त्याआधी नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। उपवासाचा चिवडा आपण बनवत आहोत, तर त्यासाठी मी इथं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि सगळ्यात आधी आपण इथे नायलॉन साबुदाणे तळून घेऊया। जे खिचडीसाठी आपण साबुदाणे वापरतो त्यापेक्षा हे साईजने मोठे असतात। कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये आपल्याला हे इझिली मिळतात। हे जसे तेलामध्ये तळले जातात तसे इथे हे वरती यायला लागलेले आहेत, तिथे पाहू शकता आणि चांगले असे फुललेले दिसत आहेत। तर गॅस मी इथे तळताना मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे, त्यामुळे साबुदाणे व्यवस्थित तळले जातात। तर एकदा आपण हे वरती आल्याच्या नंतर थोडेसे हलवून घेऊया। व्यवस्थित तळले गेलेले आहेत साबुदाणे, ते आता आपण हे काढून घेऊया। साबुदाणे तळताना ते एकदम टाकायचे नाहीत, थोडे थोडे करून टाकायचे आहेत। त्याच्यामुळे काय होतं, फुलायला त्यांना व्यवस्थित जागा मिळते आणि आतून कच्चे राहत नाहीत, व्यवस्थित तळले जातात। मी इथे हे थोडे थोडे टाकून हे तळून घेत आहे। तर या पद्धतीने मी सगळे हे नायलॉन साबुदाणे तळून घेतलेले आहे। तर त्यानंतर आपण तळून घेणार आहोत बटाट्याचा किस। वर्षभरासाठी लागणारा बटाट्याचा किस मी बनवून ठेवलेला आहे, तर तो कसा बनवायचा त्याची झटपट अशी रेसिपी व्हिडिओच्या शेवटला सांगत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा। बटाट्याचा किस लवकर तळला जातो, तर गॅस मी इथे मीडियम फ्लेमवर ठेवला होता आणि किस टाकल्याच्या नंतर तो लो फ्लेमवर ठेवून हा तळून घेतलेला आहे। चिवड्यामध्ये जर टाकायचा नसेल आपल्याला, तर फक्त असं तळून खायचं म्हटलं तरी त्याच्यावर लाल तिखट आणि थोडंसं मीठ टाकून खायला देखील खूप छान लागतो। तर हा तळून झालेला आहे, तर आपण काढून घेऊया। यानंतर आपण तळून घेणार आहोत शेंगदाणे। इथे 3 चमचे मी शेंगदाणे घेतलेले आहे। गॅस मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे आणि शेंगदाणे आपल्याला एकदम खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत। हे एकदम खरपूस भाजलेले शेंगदाणे चिवड्यामध्ये खाताना अतिशय कुरकुरीत आणि मस्त लागतात। शेंगदाण्यांचा इथे कलर चेंज झालेला आहे, तर आता आपण हे काढून घेऊया। त्यानंतर आपण तळून घेणार आहोत उभं कापून घेतलेलं खोबरं। एकदम पातळ असं हे कापून घेतलेलं आहे। गॅस मी इथं लो फ्लेमवर ठेवलेला आहे। लो फ्लेमवर खोबरं जे आहे ते मस्त असं तळलं जातं। साधारणतः गोल्डन कलर यायला लागलं की आपण हे लगेच काढून घेणार आहोत, कारण थंड होतपर्यंत त्याचा कलर जो आहे तो अजून डार्क होतो आणि जास्त कलर येतपर्यंत तळून घेतलं तर टेस्ट जी आहे ती थोडी कडवट लागू शकते। त्याच्यामुळे थोडासा कलर चेंज व्हायला लागला की आपण हे काढून घेऊया। सगळे पदार्थ तळून झालेले आहेत, याला फोडणी देऊया। फोडणी देण्यासाठी मी इथं तेल गरम करून घेतलेलं आहे, तर अशा बारीक कापून अशा मिरच्या टाकलेल्या आहेत, चांगल्या परतून द्यायच्या आहे। मिरच्यांना चांगली अशी फोडणी बसलेली आहे। तर आता ही तळून घेतलेल्या पदार्थांवर वरून ॲड करूया। तळलेले हे पदार्थ गरमच आहे, तर गरम असतानाच लगेच याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ ॲड करणार आहोत। मिठाबरोबरच मी इथं 2 चमचे पिठी साखर याच्यामध्ये वरून ॲड करत आहे। त्याच्यामुळे चिवडा जो आहे तिखट गोड खायला खूप मस्त असा लागतो आणि गरम गरम टाकल्यामुळे साखर जी आहे ती व्यवस्थित त्याला लागली देखील जाते। तर ही साखर टाकून घेतलेली आहे। आता हे मिक्स करून घ्यायचं आहे। मिक्स करण्यासाठी मी वरून अशी ही प्लेट ठेवलेली आहे आणि ह्या पद्धतीने असं हे मिक्स करून घेत आहे। त्याच्यामुळे सगळीकडे साखर, मीठ आणि मिरची जी आहे ती व्यवस्थित लागली जाते आणि चव जी आहे चिवड्याची खूप छान येते। इथे पाहू शकता हे छान असं मिक्स झालेलं आहे। तर हा चिवडा जो आहे तो एकदम कमी वेळामध्ये होतो। इथे पाहू शकताय मीठ, मिरची, साखर व्यवस्थित सगळ्या चिवड्यामध्ये पसरलेली आहे। तर पटकन असं होणारा उपवासाचा चिवडा आपला तयार झालेला आहे। तर हा चिवडा प्रवासाला देखील आपण नेऊ शकतो आणि बटाट्याचा किस आपल्याकडे रेडी असेल तर बनवायला देखील एकदम पटकन होतो, वेळ अजिबात लागत नाही। बटाट्याचा किस कसा बनवायचा याची थोडक्यात रेसिपी पाहूया। तर सगळ्यात आधी बटाटे स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतलेली आहे। त्यानंतर एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेले आहे, तर थोडंसं तुरटीचा तुकडा टाकलेला आहे, त्याच्यामुळे किस जो आहे तो एकदम पांढरा शुभ्र होईल। त्यानंतर एका मोठ्या होलच्या किसणीने सगळे बटाटे किसून घेतलेले आहे आणि पाण्यात टाकलेले आहे। 3 ते 4 पाण्याने हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे, जेणेकरून त्यातलं स्टार्च जे आहे सगळं निघून जाईल। तोपर्यंत इकडे पाणी गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये सगळे बटाटा किसलेला टाकलेला आहे, त्याचबरोबर मीठ देखील टाकलेलं आहे। बटाट्याला ट्रान्सपरंट असा लूक आलेला आहे आणि बऱ्यापैकी शिजलेला आहे। त्यातलं पाणी जे आहे आपण काढून घेतलेलं आहे।
त्यानंतर कापडावर एकदम पातळ असा हा टाकलेला आहे. सुकल्याच्या नंतर हा इझिली निघायला हवा. सुकायला घालताना यावर मी थोडंसं लाल तिखट आणि मीठ भुरभुरलेलं आहे, त्यामुळे टेस्ट जी आहे ती खूप छान लागते. एकदा वाळवायला टाकल्याच्या नंतर याला पलटी करायची गरज नाही, डायरेक्ट आपण संध्याकाळी हा पलटी करून घेणार आहोत. वर्षभर साठवून ठेवायचं आहे, तर 3 दिवस मी पुन्हा उन्हामध्ये हा वाळवून घेतलेला आहे. तर वर्षभर साठवण्यासाठी या पद्धतीने बटाट्याचा किस जो आहे तो बनवून घेतला आहे. किंवा जर तुम्हाला इन्स्टंट बटाट्याचा किस करायचा असेल तर बटाटे धुवून स्वच्छ करून त्याची साल काढून घ्यायची आहे. साल काढलेले बटाटे किसणीने किसून घ्यायचे आहेत. त्यानंतर 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, त्यामुळे त्यातलं जे स्टार्च आहे ते पूर्णपणे निघून जाईल. पाणी काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा हे कापडावर पातळ असं सुकत घालायचं आहे. पाणी अजिबात हाताला लागणार नाही, एकदम सुटसुटीत असे हे सुकतील इथपर्यंत सुकवायचे आहे. त्यानंतर आपण तळू शकतो. इनकेस हे व्यवस्थित सुकवून घेतले नाही तर तळल्याच्या नंतर हे लगेच मऊ पडू शकतात. त्यामुळे मी नेहमी वर्षभरासाठी जो बनवून ठेवते त्यातला बटाट्याचा किस तळत असते, त्यामुळे चिवडा देखील एकदम कुरकुरीत राहतो. असा किस बनवून ठेवला तर कधीही आपण पटकन उपवासाचा चिवडा बनवू शकतो. तर दिसायला तर खूप सुंदर असा चिवडा दिसत आहे, अगदी दुकानसारखा. बटाट्याचा किस, कुरकुरीत असे शेंगदाणे आणि पातळ काप करून घेतलेलं खोबरं, याला जेव्हा मीठ, मिरची आणि साखर लागते मग त्याची टेस्ट खाताना खूप सुंदर लागते. तर उपवासाच्या या चिवड्याची रेसिपी तुम्हाला नक्की आवडलीच असेल. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला न विसरता लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी किटी किचनला सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सगळ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय.